नमस्कार. मी विपिन विजय वैरागरे आपल्या सगळ्यांचे आपली ॲस्ट्रॉलॉजीमध्ये स्वागत करतो. आज आपण आषाढ महिन्याचे पहिल्या 6 राशीचे अर्थात मेष ते कन्या राशीचे राशी भविष्य पाहणार आहोत. खाली दिलेल्या टाईमस्टॅम्पनुसार तुम्ही स्वतःचे राशी भविष्य बघू शकता. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली रास मेष राशी ॲरिस. आषाढ महिन्यात मेष राशीला पूर्वार्धात रवी, बुध, गुरु, शुक्र उत्तम व अनुकूल आहे. त्यामुळे सर्व महत्त्वाची कार्य पूर्वार्धातच करावी. आरोग्यात सुधारणा होईल. अनेक नवनवीन संधी प्राप्त होतील व उन्नतीकारक ग्रहयोग आहे. संततीला शिक्षणात उत्तम संधी प्राप्त आहे. प्रगतीकारक ग्रहयोग आहे. मेष जातकाला शिक्षणात, खेळ आदीमध्ये प्रतिष्ठा प्राप्त होईल. कलाकारांना पण चांगले यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या नवनवीन संधी प्राप्त होतील. उन्नती होईल. प्रतिष्ठा लाभेल. पारितोषिके मिळतील. नोकरदार वर्गाला अधिकाऱ्यांची उत्तम साथ मिळेल. प्रवासात सफलता मिळेल. कार्यसिद्धी होईल. कोर्ट कचेऱ्याच्या कामात सफलता मिळेल. संत सत्पुरुषांचे आशीर्वाद प्राप्त होतील. कौटुंबिक साथ उत्तम मिळेल. घरात मंगल कार्य होईल. घरातील वाद मिटतील. उत्तरार्धात मात्र घरातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. विरोधक व शत्रू कार्यात अडचणी व अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, तरी सावध असावे. व्यसनाच्या आहारी जाऊ नये. व्यावसायिकांना चांगले लाभकारक योग आहे. दुसरी रास वृषभ राशी टॅरस. आषाढ महिन्यात वृषभ राशीला शुक्र, बुध, रवी अनुकूल आहेत. त्यामुळे कार्यात मेहनतीअंती यश मिळेल. पूर्वार्धात अनुकूल कालावधी आहे. नोकरीत बढती मिळेल. अधिकार क्षेत्र वाढेल. आर्थिक प्रश्न मिटतील. आर्थिक प्राप्तीत वाढ होईल. अडकलेले प्रश्न सुटतील. व्यवसायात नवनवीन संधी प्राप्त होईल. प्रगतीकारक ग्रहयोग आहेत. सरकारकडून मानसन्मान मिळेल. शिक्षणात चांगले यश मिळेल. संततीला पण उन्नतीकारक ग्रहयोग आहेत. मातापित्याच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नये. स्थावर आदीचे व्यवहार सावध असावे. आरोग्य नरम गरम असेल. कौटुंबिकदृष्ट्या सहकार्याची साथ चांगली मिळेल. घरात धार्मिक कार्य होईल. प्रवासात सावध असावे. कोर्ट कचेरीच्या कामात चांगले यश मिळेल. शक्य तेवढी मुख्य कामे पूर्वार्धात करावे. सामाजिक व राजकीय प्रतिष्ठेत वृद्धी होईल. तिसरी राशी मिथुन राशी जेमिनी. मिथुन राशीस आषाढ मासात रवी, बुध, गुरु उत्तम व अनुकूल आहे व नंतर उत्तरार्धात शुक्र, मंगळ सहाय्यभूत आहे. त्यामुळे अडचणी असल्या तरी उत्साह व उत्तम मानसिक संतुलन असेल. त्यामुळे चांगले आर्थिक लाभ मिळतील. कार्य फलद्रुप्त होईल. नोकरीमध्ये उन्नती होईल. अधिकार प्राप्त होईल. सरकारकडून मान सन्मान मिळेल. कलाकारांना प्रगतीकारक ग्रहयोग आहेत. व्यवसायात अनुकूल घडामोडी होईल. मान सन्मान मिळेल. प्रवास लाभदायी असेल. संततीला परिश्रमाने व जिद्दीने यश मिळेल. कौटुंबिक आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. प्रवासात चोरी व फसवणूक आदीने नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सावध असावे. ज्येष्ठांच्या व सर्व कुटुंबातील सोबत सल्लामसलत केल्याशिवाय मोठे निर्णय घेऊ नये. कोर्ट कचेरीत अडचणी अडथळे यामुळे उशिराने यश मिळेल. विरोधक नमतील. धार्मिक कार्यात रुची घ्याल. यश मिळेल. अडचणीतून मार्ग निघेल. चौथी रास कर्क राशी कॅन्सर. कर्क राशीला या महिन्यात शुक्र व उत्तरार्धात बुध अनुकूल व सहाय्यभूत आहे. त्यामुळे आर्थिक यश उत्तम मिळेल. समस्या कमी होतील. आरोग्याबाबतीत पूर्वार्धात काही समस्या येतील. मातापित्याकडून आर्थिक लाभ मिळेल. नवीन खरेदी होईल. त्यामुळे मन प्रफुल्लित होईल. कार्यपद्धतीत बदल झाल्याने श्रम कष्ट जास्त होईल. सरकारी कार्य नियमातच करावे. मान सन्मान मिळेल. कुटुंबाच्याबद्दल शुभवार्ता कळेल. संततीच्या आरोग्याची चिंता असेल. संततीला शिक्षणात योग्य मार्गदर्शन होईल व यश मिळेल. कौटुंबिक समस्या समोपचाराने मिटवाव्या. अडकलेली कामं सुरळीत होतील. समस्या कमी होईल. अर्थप्राप्तीचे योग चांगले आहे. नोकरदार जातकास अतिश्रम व कष्ट होईल, पण अधिकाऱ्याची मर्जी संपादन कराल. आर्थिक प्राप्तीत वाढ होईल. व्यावसायिकांना उन्नतीकारक ग्रहयोग आहे. सरकारी कार्यात सफल होईल. कोर्ट कचेरी आदीमध्ये प्रगतीकारक ग्रहयोग आहेत. शत्रू व विरोधक यांच्यामुळे समस्या निर्माण होतील. एकूण प्रगती व यश प्राप्त होईल. घरात मंगल कार्याचे योग आहेत. पाचवी रास सिंह राशी लिओ. आषाढ मासात सिंह राशीला रवी, बुध, गुरु, शनी हे ग्रह उत्तम व अनुकूल आहेत. त्यामुळे उत्तम आर्थिक योग आहे. प्रतिष्ठा लाभेल. उन्नतीकारक योग आहेत. प्रथमार्धात महत्त्वाची कामे करावी. आरोग्यदृष्ट्या काहींना क्रॉनिक आजार होण्याचे योग आहेत. उत्तरार्धात मातापित्याचा सल्ला मोलाचा असेल. त्यांच्या सल्ल्यानेच विचार करावा. घरात ज्येष्ठांच्या तब्येतीत सुधारणा होईल. विरोधकांवर विजय मिळेल. कोर्ट कचेरीच्या कामात प्रगतीकारक असे यश मिळेल. संततीला शिक्षणात उन्नतीकारक ग्रहयोग आहेत. कुटुंबाच्या तब्येतीची काळजी असेल. नोकरदार वर्गाला परदेशात प्रतिष्ठा मिळेल. प्रवासात कार्य फलद्रुप्त होईल. प्रवासात उत्कृष्ट लाभ योग आहेत. कार्य मार्गी लागेल. अधिकारात वाढ होईल. व्यावसायिकांना सरकारकडून मानसन्मान मिळेल. कार्यक्षेत्रात वाढ होईल. एकूण प्रगतीकारक उन्नतीकारक
आर्थिकदृष्ट्या उत्तम असा कालावधी आहे. 6वी रास कन्या राशी विर्गो. कन्या राशीचे या महिन्यात रवी, बुध, शुक्र असे उत्तम ग्रहयोग आहे. त्यामुळे परिश्रमाचे चांगले व अलौकिक यश मिळेल. उन्नतीकारक व आर्थिक यश उत्तम मिळेल. नावालौकिक प्राप्त होईल. शत्रूंवर विजय प्राप्त होईल. विरोधक दूर होतील. आरोग्याबाबत क्रॉनिक आजारामुळे त्रास होईल. प्रवासात सावध असावे. वाहने सांभाळून चालवावी. मातापित्यांचे उत्तम सहकार्य मिळेल. त्यांच्या प्रकृतीची काळजी असेल. स्थावर आदी व्यवहार सांभाळून करावे. मोठ्या वाहनांची किंवा वस्तूची खरेदी होईल. नोकरीत नोकरदारांना उत्तम अनुकूल असे योग आहेत. मान सन्मान मिळेल. पारितोषिके मिळेल. आर्थिक फायदा होईल. व्यावसायिकांना प्रथमार्धातच सर्व महत्त्वाची कामे करावी. आत्मविश्वासात वाढ होईल. सहकर्तृत्वाने मेहनतीने इच्छित कार्य पूर्ण होईल. संततीच्या कार्याची प्रशंसा होईल. त्यांना उन्नतीकारक योग आहे. घरात समारंभ होईल. तणावमुक्त कालावधी असेल. संततीच्या प्रकृतीची काळजी घ्यावी. कोर्ट कचेरीच्या कामात अडचणी येईल. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि आमच्या अशाच कंटेंटला फॉलो करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही पुढच्या 6 राशीचे व्हिडिओ लवकरच अपलोड करू. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ.